त्यामुळे जल्लोष, मग मेलबर्न असो किंवा मिरज सांगली असो, सगळीकडे एकच जल्लोष. दरम्यान टीम इंडियाच्या नेत्रदीपक विजयाबद्दल भारताचा माजी कॅप्टन आणि बीसीसीआयचे माजी अध्यक्ष सौरव गांगुली यांनी काय म्हटले पाहूया. अभी तो मैंने कहा कि इतना बढ़िया इंडिया खेला है. वर्ल्ड कप की शुरुआत थी, पहला मैच हमेशा थोड़ा सा मुश्किल होता है और इंडिया बहुत अच्छा टीम है. मैं कल भी बोला है टीम से कोई इज नथिंग रॉन्ग विद द टीम, इट्स अबाउट एग्जीक्यूशन. तो आज उन्होंने अच्छी एग्जीक्यूट की है. बैट्समैन को रन बनाने पड़ेंगे टॉप ऑर्डर में, वो भी होगा, एक ही मैच हुआ है सिर्फ. हाँ, ग्रेट प्लेयर है, ऑल टाइम ग्रेट है. दरम्यान भारताचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी भारताच्या क्रिकेट टीमचं ट्विटरवरून अभिनंदन केलं आहे, कौतुक केलं आहे. त्यांनी असं म्हटलं आहे, T20 विश्वचषकाच्या वाटचालीची योग्य सुरुवात, संपूर्ण भारतीय संघाचं मनपूर्वक अभिनंदन, असं म्हटलं आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी. या विजयाबद्दल सचिन तेंडुलकरनं सुद्धा अतिशय आनंद व्यक्त केला. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनं ही ट्विट केलं आहे आणि ट्विटमध्ये सचिन असं म्हणतो, निःसंशयपणे ही तुमच्या दृष्टीने आनंदाची आणि अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट आहे. तुम्हाला 19व्या षटकात बॅकफूटवर मारलेला षटकार नेत्रदीपक होता, संपूर्ण भारतीय संघाचं अभिनंदन, असं सचिन तेंडुलकरनं म्हटलं आहे. सचिन तेंडुलकरनं विराट आणि सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन केलं आहे.